कोकणी भाषेक अपमान केल्ले विरोध कन आणि कारवार तालुक्याची स्थानिक भाषा जावन आशिल्ली कोकणी भाषेत सायनबोर्ड घालूंक जाय म्हण आग्रह कन आज कारवारात स्ट्रायक रॅली सुरू जाला। कारवार कोंकणी भाषा रक्षण समिती पुढाकारात चलतेत आशिल्ल्या रॅलीत खूप प्रमाणात कोंकणी भाषिक लोक आणि कोंकणी अभिमानी लोकांनी भाग घेतला। कारवारच्या मालादेवी मैदानाच्यान रॅली सुरू जाला। नीट एग्जाम इकडे बरे हाँ लोक असतात मध्ये होता मध्ये कारवार न्यूज़ा खातीर सबस्क्राईब करा आणि डेली न्यूज़ा खातीर बेल आयकॉन प्रेस करा।